बायको सतत आईवर आरोप करत होती आणि नवरा सतत तिला आपल्या मर्यादेत राहण्यास सांगत होता, पण बायको काही गप्प बसण्याचं नावच घेत नव्हती। ती जोर जोरात ओरडून सांगत होती, मी अंगठी टेबलवरच ठेवली होती आणि तुमच्या आईशिवाय खोलीत कोणीच आलेलं नव्हतं। अंगठी असो वा नसो ती आईनेच उचलली। गोष्ट जेव्हा पतीच्या सहनशक्तीच्या बाहेर गेली त्याने बायकोच्या जोरदार कानाखाली ठेवून दिली। 3 महिन्यापूर्वीच लग्न झालेलं होतं, पत्नीला ती चापट सहन झाली नाही, ती घर सोडून चालली आणि जाता जाता पतीला एक तिने प्रश्न विचारला, तुम्हाला तुमच्या आईवर इतका विश्वास का? तेव्हा पतीने उत्तर दिले। त्या उत्तराला ऐकून दरवाजा मागे उभी असलेली आई हे ऐकून तिचे मन भरून आले। पतीने पत्नीला सांगितले, जेव्हा मी छोटा होतो तेव्हा वडील वारले, आई आजूबाजूच्या परिसरात झाडू मारून थोडे पैसे आणायची, ज्यात एक वेळेचं पोट भरायचं। आई एका ताटात भाकर वाढायची आणि रिकाम्या डब्याला झाकून ठेवायची आणि म्हणायची, माझी भाकरी या डब्यात आहे बाळा, तू खा। मी पण नेहमी अर्धी भाकर खाऊन म्हणायचो, आई माझं पोट भरले आता मला नाही खायचं। आईने माझी उष्टी अर्धी भाकर खाऊन माझं पालन पोषण केलं आणि मला मोठं केलं। आज मी 2 भाकरी कमवायच्या लायकीचा झालो, पण हे कसं विसरू की आईने त्यावेळेस तिच्या भुकेला मारलं। ती आई या स्थितीला अशा अंगठीसाठी भुकेली असेल हा मी विचार सुद्धा करू शकत नाही। तू तर 3 महिन्यापासूनच माझ्यासोबत आहे, मी तर आईच्या तपश्चर्येला 25 वर्षापासून बघितलंय। हे ऐकून आईच्या डोळ्यात अश्रू आले। ती समजू शकत नव्हती की मुलगा तिच्या अर्ध्या भाकरीचं कर्ज फेडतोय की ती मुलाच्या अर्ध्या भाकरीचं कर्ज। आई आईच असते, मुलानं किंवा संततीनं आईला जर संपत्ती समजली ना, आईसारखं भगवंताचं रूप या जगात कोणतंच नाही। वाचनात आलेली ही कथा ज्यांनी लिहिली त्यांना मनापासून सलाम। अभिवाचन विठ्ठल शितोळे।